हाय. हां, आपण कॉमन नेमिंग सिस्टीम पाहिली होती किंवा सिस्टीम ऑफ कॉमन नेम आपण पाहिलं होतं. पण त्यामध्ये काय प्रॉब्लेम व्हायला लागला की जसं कार्बन कंपाऊंड्स मधली कार्बनचा नंबर वाढत गेला त्या चेन मधला, त्याला नेमिंग करणं कठीण जायला लागलं. आणि मग की गरज पडली अशी की सर्वमान्य सगळ्यांना मान्य असलेली एखादी सिस्टीम शोधून काढणे आणि ती सिस्टीम शोधल्या गेली. आणि मग त्या सिस्टीमचं नाव होतं IUPAC. ओके, ऑल द लेटर्स आर कॅपिटल. सो इट इज इंटरनॅशनल युनियन ऑफ प्युअर अँड अप्लाइड केमिस्ट्री. अप्लाइड केमिस्ट्री IUPAC. आणि ही नॉमेनक्लेचर सिस्टीम अस्तित्वात आली. नॉमेनक्लेचर म्हणजे नामकरण सांगितलं होतं की IUPAC पद्धतीने नावं द्यायचे. आपण पाहिलं होतं की जेव्हा कार्बनचा नंबर वाढत जाते तर त्याला नेमिंग करणं कठीण होत जाते. आणि मग त्याच्यानुसार आपण ते प्रयत्न की आणि सर्वात महत्वाचं त्याच्यामधनं क्लॅरिटी येत नव्हती. सगळ्यांना लक्षात येईलच असं वाटत नव्हतं. आणि म्हणून ही सिस्टीम डेव्हलप झाली IUPAC nomenclature system. So it is the International Union for Pure and Applied Chemistry, that is the long form of IUPAC. So you have to remember this, the long form. Okay, put forth a nomenclature system that is based on the structure of the compounds. आणि मग ही जी सिस्टीम आहे ही बेस्ड होती स्ट्रक्चर ऑफ द कंपाऊंड्स. कंपाऊंडचं स्ट्रक्चर कसं आहे आणि त्याच्यानुसार त्याचं नामकरण करायची अशी ती सिस्टीम होती. दॅट इज IUPAC. अँड इट वॉज ऍक्सेप्टेड ऑल ओव्हर द वर्ल्ड. आणि ही जगात पण मान्य आहे, म्हणजे स्वीकारल्या गेलेली आहे की जर समजा आपण जर म्हटलं की मिथेनॉल तर ते पूर्ण जगात सुद्धा समजेल की दिस इज द मिथिल अल्कोहोल. आणि मग त्याच्यानुसार हे ओव्हरऑल ऍक्सेप्टन्स याला झालेलं आहे. सो इट वॉज ऍक्सेप्टेड ऑल ओव्हर द वर्ल्ड. देअर इज अ प्रोव्हिजन इन दिस सिस्टीम फॉर गिव्हिंग अ युनिक नेम. आणि सर्वात महत्वाचं या सिस्टीमचं की कोणत्याही कंपाऊंडला आपण युनिक नेम देऊ शकतो की ज्याला ओव्हरऑल ऍक्सेप्टन्स असेल. सो युनिक नेम टू ऑल द कार्बन कंपाऊंड्स. आणि मग जेवढे काही एक्झिस्टिंग कार्बन कंपाऊंड्स आहेत त्याला युनिक नाव देता येते. जसे आपले नाव राहतात की पर्टिक्युलर नेम्स म्हटल्यानंतर मग तो स्टुडंट्स हजर होतो. समजा फर्स्ट नेम मध्ये कन्फ्युजन असेल तर सरनेम नंतर क्लॅरिफाय होते. पण युनिक पर्सनच आपल्याला मिळते. तर तसंच युनिक नेमिंग सिस्टीम याच्यामुळे आलेली आहे आणि सगळ्या कंपाऊंडला युनिक नेम देता आलेले आहे. देन लेट अस सी हाऊ सम स्ट्रेट चेन कंपाऊंड्स कंटेनिंग वन फंक्शनल ग्रुप्स आर गिवन IUPAC नेम अँड लेट अस ऑल्सो सी देअर कॉमन नेम्स. आणि मग की जी स्ट्रेट चेन आहे कार्बन कंपाऊंडची की त्याच्यामध्ये किती कार्बन आयटम्स आहेत आणि मग कोणता फंक्शनल ग्रुप आहे याच्यानुसार IUPAC नेम कसे दिले जातात आणि त्यांचे कॉमन नेम्स काय आहेत तर ते आपल्याला बघायचं आहे. सो देयर आर 3 युनिट्स इन द IUPAC नेम ऑफ एनी कार्बन कंपाऊंड्स. तर 3 युनिट्स असतात. IUPAC जेव्हा नेम देतो आपण त्या कार्बन कंपाऊंड्स मध्ये 3 युनिट असतात. ते 3 युनिट कोणते तर इट इज पॅरेंट, suffix and prefix, and these are arranged in the name as follows. आणि मग पॅरेंट अल्केन म्हणजे लांबवाली चेन कार्बनची मोजून घ्यायची. ओके, दॅट इज कॉल्ड ॲज पॅरेंट अल्केन. ओके, मग 5 असेल तर पेंटेन, 7 असेल तर हेप्टेन, 9 असेल तर इट इज नोनेन. ओके, 2 असेल तर इथेन. म्हणजे कार्बन चे स्ट्रेट चेन मध्ये किती मॉलिक्युल्स आहे त्या चेन मध्ये कार्बनचेच मोजायचे, फक्त कार्बनचे आयटम्स मोजून घ्यायचे. ओके, 1 2 3 4 5 6 7. सो इट इज हेप्टेन. अशा प्रकारे मोजून घ्यायचं. मग इट इज पॅरेंट
then suffix म्हणजे ज्याला आपण अगोदर लावतो phrase before suffix and it is prefix the phrase after. ओके, पण याचा जो सिक्वेन्स असतो आता प्रीफिक्स म्हटल्यानंतर सुरुवातीला म्हटल्यावर तर प्रीफिक्स पहिले असेल म्हणजे पहिले प्रीफिक्सच लावावं लागेल. ओके, मग मधात पॅरेंट अल्केन असेल जे काही नाव असेल ते अँड देन इट इज सफिक्स दॅट इज प्लेस आफ्टर. आणि या सिक्वेन्स मध्ये नावं दिलेली असतात जिथं आपल्याला प्रीफिक्स लावायचा आहे सुरुवातीचा. जनरली हॅलोजन्स, क्लोरो, ब्रोमो, आयरो असं फ्रेज. पॅरेंट म्हणजे आपला मिथेन, इथेन, ओके, प्रोपेन, ब्युटेन, पेंटेन यांच्यापैकी पॅरेंट. सफिक्स मग ते फंक्शनल ग्रुप नुसार शेवटी काय लिहायचं ते. तर याच्यानुसार ही सिस्टीम बनलेली आहे. सो देयर मस्ट बी अ फर्स्ट प्रीफिक्स, देन इट इज पॅरेंट अल्केन, देन इट इज सफिक्स म्हणजे सुरुवातीला प्रीफिक्स, मग पॅरेंटचं नाव, पॅरेंट अल्केनचं नाव आणि सफिक्स मग कोणता फंक्शनल ग्रुप आहे काय आहे त्याच्यानुसार मग आपण ते बघू. तर an IUPAC name is given to a compound on the basis of the name of its parent alkane. आणि मग त्या कंपाऊंडला नाव दिलेलं असते तर त्याचा जो बेस असते दॅट इज द पॅरेंट अल्केन. ओके, पॅरेंट अल्केनचं नाव तिथं दिसेल. फक्त फंक्शनल ग्रुप नुसार त्याच्यामध्ये चेंजेस केलेले असेल पण सर्वात पहिले पॅरेंटचं नाव लिहावंच लागेल आणि मग त्याच्यानुसार जे त्याचे रूल्स आहेत त्याच्यानुसार मग आपण रिअरेंजमेंट करू आणि मग फायनल नाव तयार होईल. तर ते आपण स्टेप बाय स्टेप बघू. An IUPAC name is given to a compound on the basis of the name of its parent alkane. The name of the compound is constructed by attaching appropriate suffix. आणि मग जे पॅरेंटचं नेम आहे, द नेम ऑफ द कंपाऊंड, पहिले तर पॅरेंट अल्केन लिहिला. मग आपल्याला काय करावं लागते तर त्या कंपाऊंडचं नाव लिहिण्यासाठी काहीतरी सफिक्स म्हणजे त्या जो पॅरेंट अल्केनचं नेम आहे त्याच्यानंतर जो कंपाऊंड आहे त्याच्यानुसार, कंपाऊंड म्हणजे फंक्शनल ग्रुप आहे त्याच्यानुसार मग पॅरेंटच्या नेम मध्ये थोडी अरेंजमेंट करून त्याचं नाव लिहिले जाते. सो इट इज द नेम ऑफ द कंपाऊंड इन constructed by attaching appropriate suffix and prefix. जिथं पाहिजे तिथं प्रीफिक्स लावावं लागेल, जिथं पाहिजे तिथं सफिक्स लावावं लागेल. तर पहिले काय असेल तर पॅरेंट अल्केनचं नेम आणि मग त्याच्यानुसार अकॉर्डिंगली सफिक्स ऑर प्रीफिक्स हॅज टू बी कन्स्ट्रक्टेड. ओके, टू द नेम ऑफ द पॅरेंट अल्केन the steps in the IUPAC nomenclature of straight chain compound are as follows. आणि मग IUPAC नेम देण्याच्या मेनली इट इज थ्री स्टेप्स आर गिवन आणि मग त्याच्यानुसार अकॉर्डिंगली आपण वन बाय वन स्टेप बघून ते नाव आपण देत असतो. तर बघा, इट इज स्टेप 1. Draw the structural formula of the straight chain compound and count the number of carbon atoms in it. Draw the structural formula of the straight chain compounds. आता सरळ सरळ स्ट्रेट चेन कंपाऊंड्स, ओके, त्याचा स्ट्रक्चरल फॉर्म्युला काढायचा आणि एकच काम करायचं, स्ट्रेट चेन मध्ये किती कार्बन आयटम आहे ते पहिले मोजून घ्यायचे. ओके, इज दॅट क्लिअर? म्हणजे सरळ सरळ साधं काम आपल्याला की कोणतं कार्बन आयटम स्ट्रेट चेन मधले मोजून घेणे. दॅट इज अवर फर्स्ट स्टेप. ड्रॉ द स्ट्रक्चरल फॉर्म्युला ऑफ द स्ट्रेट चेन कंपाऊंड. स्ट्रेट चेन वाले कंपाऊंडचा स्ट्रक्चरल फॉर्म्युला लिहायचा अँड काउंट द नंबर ऑफ द कार्बन ॲटम्स इन इट. त्याच्यामध्ये किती कार्बन ॲटम्स आहेत त्या स्ट्रेट चेन मध्ये तेवढे मोजून घ्यायचे. हिअर इट इज 4. So that is the first work. What we have to do in a first step. Then the alkane with the same number of carbon atoms is the parent alkane of the concerned compounds. आणि मग तिथे आपण कार्बनचे ॲटम मोजले. कार्बनचे ॲटम 4 आहे तर त्याच्यामधला अल्केन कोणता आहे तर 4 वाला म्हणजे इट इज अवर ब्युटेन. इट इज अवर ब्युटेन. ओके,
मग हा आपण पॅरेंट अल्केन फायनल केला कोणता तर ब्युटेन. कसा केला तर जो काही होता स्ट्रेट चेन वाला स्ट्रक्चरल फॉर्म्युला दिला त्यामधले कार्बनचे आयटम मोजून घेतले. कार्बनचे आयटम मोजून घेतले. से हियर इट इज 4 आणि मग 4 वाला अल्केन शोधला. अल्केन ओके. आणि मग 4 वाला अल्केन कोणता आहे ज्याच्याकडे 4 कार्बन आयटम आहे असा 4 वाला अल्केन आहे ब्युटेन. इफ इट इज अ 6 that will be a hexane. If it is 2 that will be a ethane. Okay, got it? अशा प्रकारे मग पॅरेंट अल्केन ठरवून टाकायचं. So the alkane with the same number of carbon atoms is the parent alkane of the concerned compound. आणि मग इथे याला बाजूला काही लागलेलं असेल त्याच्यानुसार तो कंपाऊंड बनेल. पण या कंपाऊंडचा जो पॅरेंट अल्केन असेल तो काय असेल तर स्ट्रेट चेन मधले कार्बन किती ते मोजले आणि त्याच्यानुसार मग तो पॅरेंट अल्केन आपला ठरेल. हियर इट इज ब्युटेन. Okay, why it is butane? Because there are 4 carbon atoms. So 1, 2, 3, 4. If it is 3, then that is propane. Okay, if it is 2, that is ethane. If it is 1, that is methane. Okay, then write the name of this alkane. आणि मग आता याचं नाव लिहून टाकायचं. ओके, तर याचं आपण नाव लिहिलं ब्युटेन. It is butane. Okay, and mug in case of the carbon chain of the concerned compounds contain double bond. आता जर समजा इथे आपल्याला डबल बॉन्ड आहे. ओके, तर आपल्याला माहित आहे डबल बॉन्ड असेल तर दिस इज द अनसॅच्युरेटेड. ओके, आणि मग डबल बॉन्ड नुसार याचं नाव ब्युटेन नाही राहणार. दॅट विल बिकम्स अ ब्युटीन. E and E. Why it is E and E? Because as there is a double bond between the 2 carbon atoms. म्हणून मग काय होऊन जाईल तर तिथं A आणि E च्या जागी E आणि E येऊन जाईल. सो ब्युटेन होता पण इथे डबल बॉन्ड आहे. ओके, 4 असल्यामुळे आपण ब्युटेन लिहिला होता पण डबल बॉन्ड आहे हे पण विसरायचं नाही. मग डबल बॉन्ड असेल तर A and E ब्युटेन मधला that must be replaced by E and E. Okay, and if it is triple bonds, then this A and E, that is butane, मतलब A and E triple bond आहे म्हणून that must be replaced by Y and E, that is butyne. Why it is butyne? It is parent alkane butane. Okay, A and E is there. But since there are 3 bonds between the 2 carbon atoms, that is triple bonds, then this A and E is replaced by Y and E. So it is butyne. It is butyne. अशा प्रकारे आपल्याला म्हणजे स्टेप 1 किती सोपी आहे. पहिले तर सरळ सरळ स्ट्रेट चेन मधले कार्बन आयटम मोजले. ओके, मग त्या कार्बन आयटम नुसार पॅरेंट अल्केन लिहून टाकली. मग सेकंड ग्रेड म्हणजे त्या स्टेप मधलं आपली दुसरी पाईप. स्टेप 1 मधला दुसरा पॉइंट तर काय करायचं डबल बॉन्ड आहे का. डबल बॉन्ड असेल तर A and E is replaced by E and E. If it is a triple bond then A and E is replaced by Y and E. So in case of the carbon chain of the concerned compounds contains a double bond, change the ending of the parent name from A and E to E and E. कारण आपला ब्युटेन होता. ओके, दिस ब्युटेन आणि मग काय म्हटलेलं आहे डबल बॉन्ड आहे तर दिस A and E is replaced by E and E. So it becomes butyne. Okay, butene, not butane. Butane is triple bond. Butene. Okay. A and E is there. Single bond is there. E and E is there. Last one there. That is double bond Y and E. If it is Y and E at the last, then it will contain the triple bond between the 2 carbon atoms. Then
If the carbon chain in the concerned compound contains a triple bond, here it is triple bond, then again चार नुसार आपण त्याला ब्युटेन लिहिलं होतं. This A and E is replaced by Y and E. Why it is replaced by Y and E? As there is a triple bond. So if the carbon chain in the concerned compound contains a triple bond, change the ending of the parent name from A and E to Y and E. From A and E to Y and E. अशा प्रकारचं हे स्टेप 1 आहे. तर IUPAC nomenclature of a straight chain compound स्टेप 1. तर त्याचा टेबल आपण बघू आणि मग टेबलवरून तुमच्या सगळं लक्षात येईल. तो बघा. So first it is CS3, it is CH2, CH3. ओके. आता आपली स्टेप काय म्हणते, तर स्ट्रेट चेन मध्ये किती कार्बन आहे? 1 2 3. ओके. मग याचा पॅरेंट अल्केन काय होईल? द प्रोपेन. का बरं? तर 3 कार्बन आयटम असेल तर त्याला आपण प्रोपेन म्हणतो. सो प्रोपेन as there is no any double bond or triple bond, so our problem is solved. We will stay with this propane. कारण तिथे डबल बॉन्ड नाही आहे, ट्रिपल बॉन्ड नाही आहे, तर शेवटचा ए आणि रिप्लेस करायची गरज नाही आहे. आय होप यू गॉट दिस पॉइंट. 1 2 3. सो स्ट्रेट चेन कंटेन्स द 3 कार्बन आयटम्स आणि त्याच्यानुसार त्याचा पॅरेंट अल्केनचं नेम आहे प्रोपेन. आणि इथेच आपलं काम संपलं. काय बरं? ॲज देअर इज नो एनी डबल बॉन्ड अँड ट्रिपल बॉन्ड बिटवीन द 2 कार्बन ॲटम्स. Then it is second is CS3, CH2, it is OH. Okay, फक्त आपलं काम एकच आहे, कार्बन चेन फार्मिंग. So it is only 2. Okay, 2 वाला जो आहे तर तो पॅरेंट नेम लिहायचा आहे फक्त. तर 2 वाला कोण असते? तर इथेन. ओके. सो इट इज इथेन आणि आपण पॅरेंट नेमच लिहित आहे. म्हणून आता थर्ड नंबर इट इज CS3, CS2, COOH. CS3, CS2, COOH. ओके. आता इथे पाहून घ्या. 1 2 पण हा COOH मध्ये सुद्धा एक कार्बन आहे. सो स्ट्रेट चेन मध्ये किती आहे? देयर आर 3 1 2 3. ओके. सो 1 2 3 वाल्याचं पॅरेंटचं नेम आहे प्रोपेन. आपण फक्त पॅरेंट शोधून काढत आहे. ओके. स्टेप 1 आपली तीच आहे. म्हणून मग दॅट इट इज okay, CS3, CS2, CS2, CHO. So 1 2 3 4. As there are 4 carbon atoms in a straight chain, you have to count this carbon also. You have to count this carbon also. So 1 2 3 4. So 4 straight chain carbon. Okay. आणि मग 4 नुसार पॅरेंट नेम इट इज ब्युटेन. It is butane. Butane. Then it is CS3, CH, double bond, CH2. तर पाहून घ्या. हा जो कार्बन आहे इथं CS2 का होणार आहे? तर C इकडे एक व्हॅलन्सी दिलेली आहे. हायड्रोजनला एक जाईल 2 आणि इथे डबल बॉन्ड आहे 2 2 4. म्हणून इथे CS2 लिहायचा ना, डबल बॉन्ड असेल. If it is a single bond, then there must be a in the middle part CH2. तर कार्बनची व्हॅलन्सी 4 असते. याच्यानुसार लक्षात घ्यायचं. हा CS3 याच्यासोबत 3 हायड्रोजन आहे, हा चौथा. 4 व्हॅलन्सी झाली. याची एक हायड्रोजन घेतली, एक इकडच्याला 2 इकडच्याला 4 झाले. हा कार्बन 2 हायड्रोजन आहे, 2 बॉन्ड आहे. सो 4. आणि मग आता इथे पुन्हा स्ट्रेट चेन मध्ये किती आहे तो पाहून घ्यायचे. 1 2 3. ओके. याच्या पॅरेंट्सचं नेम काय आहे? आपण
साध्या पद्धतीने जावं तर 3 नुसार it is propane. Okay. But when look at this, there is a double bond between the two carbon atoms. So this A and E must be replaced by E and E. So our parent will becomes it is propene. Why it is E and E? Because there is a double bond between these two carbon atoms. As there is double bonds, we have to replace A and E of the parent alkane by E and E. So then its parent alkane will becomes a propene because there is a double bond. The last one is CH3. C triple bond CH. आता हा कार्बन 3 इकडे येईल आणि 1 इकडे 4. या कार्बनच्या 3 इकडे 1 हायड्रोजन means so all the valencies are satisfied here. So straight chain बघून घ्यायची again and is 3. So propane 3 असल्यामुळे आपण पॅरेंट अल्केन पहिले शोधला पण तिथे ट्रिपल बॉन्ड आहे सो दिस A and E is replaced by Y and E. So it will becomes a propyne. It will becomes propyne. आणि अशा प्रकारे आपल्याला स्टेप 1 फॉलो करायचे आहे. पहिले काय करायचं आता स्ट्रक्चरल फॉर्म्युला लिहा. ओके. पण स्ट्रक्चरल फॉर्म्युल्यामध्ये स्ट्रेट चेन वाले कार्बन आयटम्स किती आहे सो 1 2 3 सो इट इज written there. Then याच्यावर 3 कार्बन आयटम्स असलेला पॅरेंट अल्केन लिहायचा. त्याचं नाव आहे प्रोपेन. पण इथे सिंगल बॉन्डच असल्यामुळे आपल्याला ए आणि ई ला रिप्लेस करायची गरज नाही. ओके. देन इट इज CH3 CH2 OH. कार्बन चेन पाहिजे स्ट्रेट चेन दोनच आहे सो पॅरेंट अल्केन इथेन लिहून टाकायचं. ओके. आणि मग पुढे CH3 CH2 COOH स्ट्रेट चेन मध्ये 3 आहे. COOH मधला C सुद्धा कन्सिडर करायचा सो इज प्रोपेन. CH3 CH2 CH2 CHO हा CHO मधला C सुद्धा कन्सिडर करायचा. मग स्ट्रेट चेन मध्ये कार्बन आयटम्स होईल 4 1 2 3 4 so its name is butane. As in earlier 4 examples there is no any double bonds or triple bonds so parent name remains the same. Alkanes जे नाव होतं तेच parent names राहतात. पण in our 5th and 6th examples CH3 CH double bond CH2 3 carbons are in a straight chain no doubt. So its parent's name is propane. But when we look at the structural formula, it is there double bond between the 2 carbon atoms. As it contains the double bond, so our A and E of parent, that is propane मधला A and E हा रिप्लेस करावा लागेल E and E न. The reason काय? तिथे काय आहे डबल बॉन्ड आहे म्हणून मग parent alkane names becomes a propene instead of propane. Propane parent alkane शोधला होता कशामुळे 3 कार्बन सरळ स्ट्रेट चेन मध्ये होते. पण मग बरोबर पाहिल्यावर आपल्याला दिसलं की 2 कार्बन मध्ये डबल बॉन्ड आहे म्हणून तो A आणि E रिप्लेस करायचा. A आणि E च्या जागेवर E आणि E लिहायचा. तो E आणि E फक्त याच्याच मुळे आला तिथे डबल बॉन्ड असल्यामुळे. लास्ट एक्झाम्पल CH3C ट्रिपल बॉन्ड CH. Again, straight chain वाले कार्बन पाहिजे 3 आहे 1 2 3. So its parent's name is propane. Okay, propane. पण इथे ट्रिपल बॉन्ड आहे आणि ट्रिपल बॉन्ड आहे म्हणून A आणि E च्या जागेवर Y and E लिहायचं. A आणि E च्या जागेवर काय लिहायचं Y and E. अशा प्रकारचा हा म्हणजे ही स्टेप 1 आहे. इथे फक्त तेवढंच करायचं. स्ट्रक्चरल फॉर्म्युला स्ट्रेट चेन मध्ये किती कार्बन आहे आणि पॅरेंटचं नाव लिहायचं. सिंगल बॉन्ड असेल तर तेच पॅरेंटचं नाव आहे. डबल बॉन्ड असेल तर A and E इज रिप्लेस बाय E and E. ट्रिपल बॉन्ड असेल तर A and E इज रिप्लेस बाय Y and E.
So it is all over from the today's lecture. In our next lecture, we will see the step number 2 and step number 3. So till then, bye.